अनंत टी दे रिफ्रेश हमी। सावंतवाडी शहरातील सालाईवाडा, उभा बाजार व वैश्यवाडा येथील 21 दिवसांच्या सार्वजनिक गणरायाला भक्तिभावानं निरोप देण्यात आला। पारंपरिक ढोलपथक, लेझिमच्या तालावरती व विसर्जन मिरवणुका निघाल्या। यावेळी साकारलेले देखावे खास आकर्षण ठरले। पुढच्या वर्षी लवकर या अशी साथ घालत गणरायाला निरोप देण्यात आला। पाहूयात।
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सालावडाचा गणपती आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.